विद्यार्थी मित्रांनो, अप्लाइड मेकॅनिक्स मधील सिंपल लिफ्टिंग मशीन हे महत्त्वाचं युनिट आपण स्टडी करतोय आणि त्याच्यामध्ये आत्तापर्यंत आपण सिंपल लिफ्टिंग मशीनच्या रिलेटेड काही बेसिक टर्म्स आहेत, म्हणजे लोड आहे, एफर्ट आहे, त्यानंतर मेकॅनिकल ॲडव्हान्टेज, व्हेलॉसिटी रेशो, इफिशियन्सी ऑफ मशीन, आयडियल मशीन, ॲक्च्युअल मशीन, आयडियल एफर्ट, एफर्ट लॉस्ट इन फ्रिक्शन, या टर्म आपण आत्तापर्यंतच्या व्हिडिओजमधून बघितल्या. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण आयडियल लोड अँड लोड लॉस्ट इन फ्रिक्शन या दोन टर्म स्टडी करणार आहे. तर पहिल्यांदा बघूया आयडियल लोड म्हणजे काय. तर आपल्याला माहित आहे आयडियल मशीन म्हणजे काय असते की ज्या मशीनमध्ये कोणताही फ्रिक्शनल लॉस नाही, म्हणजे घर्षण वगैरे काही नाही, कोणताही फ्रिक्शनल लॉस नाही. त्या मशीनची इफिशियन्सी 100% असते, म्हणजेच इनपुट आणि आउटपुट सेम असते, म्हणजे जेवढं तुम्ही इनपुट द्याल तेवढं तुम्हाला आउटपुट मिळतं. अशा मशीनला आपण आयडियल मशीन असं म्हणतो. आता त्या मशीनमध्ये मेकॅनिकल ॲडव्हान्टेज हे व्हेलॉसिटी रेशो एवढंच असतं, म्हणजे मेकॅनिकल ॲडव्हान्टेज इज इक्वल टू व्हेलॉसिटी रेशो ही एक आयडियल मशीनची कंडिशन आपल्याला माहीत आहे. तर मित्रांनो, आयडियल मशीन जेवढा लोड उचलणार आहे, म्हणजे एका ठराविक एफर्टमध्ये आयडियल मशीन जेवढा लोड उचलेल तेवढा लोड, तेवढ्या एफर्टमध्ये तेवढा लोड ॲक्च्युअल मशीन कधी उचलणार नाही. कारण ॲक्च्युअल मशीनमध्ये काय आहे, लॉसेस आहेत, त्याची इफिशियन्सी कमी आहे. तर फ्रिक्शन लॉसेस असल्यामुळं ॲक्च्युअल मशीन काय करणार आहे, तेवढ्याच एफर्टमध्ये कमी लोड उचलणार आहे. ठीक आहे. आयडियल मशीन काय करेल, समजा 10 न्यूटन एवढा एफर्ट अप्लाय केला तर त्या 10 न्यूटन एफर्टने आयडियल मशीन काय करेल, 100 न्यूटन लोड लिफ्ट करेल, 100 न्यूटन लोड उचलेल. पण ॲक्च्युअल मशीन म्हणजे ज्या मशीनमध्ये लॉस होणार आहे अशी मशीन 10 न्यूटनमध्ये 100 न्यूटन लोड उचलू शकत नाही. मग ती काही 80 न्यूटन उचलेल, 90 न्यूटन उचलेल, 85 न्यूटन उचलेल, म्हणजे 100 पेक्षा कमी न्यूटन लोड ती मशीन उचलणार. कारण ॲक्च्युअल मशीनमध्ये काय राहिलेला जो असेल, समजा 10 न्यूटनमध्ये 100च्या ऐवजी 90 न्यूटनच लोड उचलला तर तो 10 न्यूटन हा फ्रिक्शनल लॉस असणार. ठीक आहे. मग आयडियल लोड म्हणजे काय असतो, आयडियल मशीनचा लोड, आयडियल मशीन जी लोड लिफ्ट करणार आहे त्या लोडला काय म्हणणार तुम्ही, आयडियल लोड. पहिल्यांदा डेफिनेशन, द लोड विच कॅन बी लिफ्टेड बाय an effort P when there is no friction, or the load which can be lifted by an ideal machine is called as ideal load. ठीक आहे. इफिशियन्सी डेफिनेशन सिंपल आहे, द लोड विच कॅन बी लिफ्टेड बाय an effort P when there is no friction, ज्यावेळेस फ्रिक्शन नसेल त्यावेळी P एवढ्या एफर्टने जो लोड उचलला जाईल त्याला आयडियल लोड असं तुम्ही म्हणू शकता. तर आपल्याला माहित आहे की आयडियल मशीनसाठी ही कंडिशन आहे, मेकॅनिकल ॲडव्हान्टेज इक्वल टू काय असतं, व्हेलॉसिटी रेशो. तर मेकॅनिकल ॲडव्हान्टेज काय असतं, W/P, पण त्यातलं W आता काय येईल, आयडियल लोड. सो आयडियल लोड WI, आयडियल लोड आपण कशाने दाखवतो, W सफिक्स I, सो डिवायडेड बाय P. W/P मेकॅनिकल ॲडव्हान्टेज असतं इज इक्वल टू व्हेलॉसिटी रेशो. तर आता आपल्याला पाहिजे WI. WI ची व्हॅल्यू कशी काढणार, मग हे P इकडे डिवायडेड बाय आहे, इकडे आले की मल्टिप्लाय होईल, म्हणजे एक एक्सप्रेशन काय येईल, WI इज इक्वल टू P इंटू VR. तर हा एक नवीन फॉर्म्युला आपल्याला मिळाला आयडियल लोडसाठी, WI इज इक्वल टू P इंटू VR. त्यानंतर नेक्स्ट टर्म आहे लोड लॉस्ट इन फ्रिक्शन. तर आता ॲक्च्युअल मशीनमध्ये आपण बघितलं की कमी लोड उचलला जातोय. मग तो किती कमी लोड किती होतोय, आयडियल मशीन जेवढा लोड उचलते त्याच्यापेक्षा ॲक्च्युअल मशीन जो लोड उचलते तर तो किती कमी होतोय फ्रिक्शनमुळं, ते म्हणजे लोड लॉस्ट इन फ्रिक्शन. तर डेफिनेशन याची अशी आहे, द लोड लॉस्ट ड्यू टू विअर अँड टिअर इन मशीन इज कॉल्ड ॲज लोड लॉस्ट इन फ्रिक्शन, किंवा द लोड लॉस्ट ड्यू टू फ्रिक्शन इन मशीन इज कॉल्ड ॲज लोड लॉस्ट इन फ्रिक्शन. सिंपल डेफिनेशन आहे. तर लोड लॉस्ट इन फ्रिक्शन कसं काढणार आपण, आयडियल लोड मायनस ॲक्च्युअल लोड. आयडियल मशीन जास्त लोड उचलते मायनस ॲक्च्युअल मशीन कमी लोड उचलते,
आयडियल लोड मायनस ऍक्च्युअल लोड. तर लोड लॉस्ट इन फ्रिक्शन आपण दाखवतो WF ने, आयडियल लोड WI ने दाखवतो आपण, मायनस ऍक्च्युअल लोड कॅपिटल W ने दाखवतो. WI चा फॉर्म्युला आपल्याला माहित आहे P इंटू VR, सो तिथं टाकायचा. सो WF इक्वल टू एक्सप्रेशन काय मिळेल आपल्याला, P इंटू VR मायनस W. WI म्हणजे काय आहे, P इंटू VR मायनस हे W. हा एक नवीन फॉर्म्युला आपल्याला मिळाला. WF इज इक्वल टू, दॅट इज लोड लॉस्ट इन फ्रिक्शन इज इक्वल टू P इंटू VR मायनस W. वेअर P म्हणजे काय असते, एफर्ट, VR म्हणजे वेलॉसिटी रेशो आणि मायनस W म्हणजे ऍक्च्युअल लोड. सो अशा पद्धतीनं या व्हिडिओमध्ये आपण आयडियल लोड आणि लोड लॉस्ट इन फ्रिक्शन या दोन टर्म आपण डिटेलमध्ये बघितल्या. आता येणाऱ्या व्हिडिओ लेक्चरमध्ये अजून आपण पुढच्या काही टर्म्स पाहणार आहोत. सो तोपर्यंत धन्यवाद.